टायटल आणि थंबनेल पाहून तुम्ही ओळखलाच असाल की आजचा आपला हा व्हिडिओ कशावरती आहे. तर आपण काही अशा प्रकारचा एक फोटो एडिट करणार आहोत रश्मिका मंदानांच्या सोबत. तर चला सुरू करूया फोटो एडिटिंग करायला. आणि हो, सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर चला सुरू करूया व्हिडिओ फोटो बनवायला. सर्वात आधी तुम्ही पिक्सआर्ट ॲप ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर एडिट फोटोमध्ये जाऊन तुमचा आपल्या बॅकग्राऊंडचा एक फोटो डाउनलोड करून घ्या. मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर आपण हा बॅकग्राऊंड घेतलेला आहे. तर आता आपल्या आपला एक मॉडेलचा फोटो ॲड करायचा आहे. तर चला एक मॉडेल घेऊन येऊया आपण. मी काय अशा प्रकारचा एक मॉडेलचा फोटो घेऊन आलो आहे. त्याला आपल्याला कटआउट करावं लागेल. तर बॅकग्राऊंड इरेज करून घेऊ आपण. सिंपली पर्सनवर क्लिक केली की ऑटोमॅटिक आपलं होऊन जाते. आणि जे काही भाग आपला कट इरेज व्हायचा राहिला असेल तो आपण इरेज करून घ्यावा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. एक व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून ठेवा, कारण व्हिडिओ खूपच भारी झालेला आहे आणि तुमचा फोटो एडिटिंग एकच नंबर होणार आहे. सर्व मटेरियलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि त्याला कोणताही पासवर्ड वगैरे काही नाही आहे, तर तुम्ही डाउनलोड करू शकता एकदम फ्रीमध्ये. तुम्ही काही अशा प्रकारे बारीक साईज करून कटआउट करून घ्या सगळं. ठीक आहे, थोडंफार आलं तर आपलं बॅकग्राऊंड पण अशाच प्रकारचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपलं कटआउट झालेलं आहे. ओके करतो. ओके करून फोटो हा साईडला करून घेऊया. फोटो थोडासा झूम इन तुमच्या प्रकारे तुम्ही सेट करून घ्या. ओके, इतका बरा आहे फोटो. तर याला इरेजरच्या वर टॅप करून इथून साईज इरेजरवर क्लिक करून साईज कमी जास्त करून घ्या. साईज थोडी आपण इतकी ठेवूया. ओपेसिटी बी 30-32 ठेवूया. हार्डनेस बी ठेवूया 25-26 आसपास. हे पहा, अशा प्रकारे आपलं खालून थोडंसं इरेज होत आहे, जेणेकरून असं वाटणार नाही की आपला फोटो ठीक आहे. पण तुमच्या फोटोचं काही अशा प्रकारे इरेज करून घ्या खालून. तुम्ही पाहू शकता आता आपला फोटो असं वाटत नाही की आपण ॲड केलेला आहे. याला डन करून घ्या. इथून डन केल्याच्या नंतर आता आपण जाऊया टूलमध्ये जाऊन ॲडजस्टवर क्लिक करायचं. इथून आपण आपली ब्राईटनेस हे सगळे कमी जास्त करणार आहोत, त्याने आपला फोटो फारच छान दिसतो. ब्राइटनेस आप -2 38. कॉन्ट्रास्ट थोड़ा सा हल्का सा 20 के आसपास ठेवू. क्लॅरिटी ठेवूया 50. सॅच्युरेशन -20 ठेवूया 20. UVL झटून होऊया. UVL झटल्यावर आपल्यावरती जो कलर आहे तो आपला कमी जास्त ठेव, कलर चेंज होता आपला, त्यामुळे UVL असं राहून द्या. हायलाईटला थोडंसं 20ने वाढूया आपण. शॅडो -25 ठेवूया. टेम्पला -40 ठेवूया. पहा काय अशा प्रकारे आउटपुट आहे.
फोटो पहिला असा होता. आता आपण ॲडजस्टमेंट टूलमध्ये जाऊन आपण अशा प्रकारचा बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपण एक पेन ॲड करून घेऊया. आपण पेनची घेऊन आलेलो आहेत. हिची पण पेनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही डाउनलोड करून घ्या. तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचा आपला फोटो हा एडिट झालेला आहे. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करून द्या आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला व नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती पाहिजे, नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशा फोटो एडिटिंगवरती पाहिजे. आता सिम्पल याला इथून डन करून घ्या. इथून आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घेऊया. तो फोटो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.